हा? सोड. मित्रांनो, आज बुधवार होता, सकाळी बाजार होता आणि बाजार सकाळीच सगळा संपला दुपारपर्यंतच. तसे जास्त पण कोणी दुकानं घेऊन आलेले नाही, कारण हा पाऊस तर असा चालूच आहे. भाजीवाले जे होते ते फक्त आले होते आणि पानवाले जे होते ते. हा आपला मालवण रोड आहे. हा मालवण साईडला जातो रस्ता आणि डांगमोडे मसुरे इथून जातो बेलाचेवाडी मार्गे. त्या रोडवरून हे पाणी येतं सगळं आणि हे पूर्ण बाजारपेठेत घुसल्यावर पूर्ण बाजारपेठेत रस्ताभर पाणीच पाणी होतं. बघू शकता आता तुम्ही किती पाणी आहे ते. इथे थोडं कमी आहे पण पुढे जरा जास्त आहे. इथे स्टुडिओकडे उभे आहेत, राजू उभा आहे, काका उभे आहेत वाडकर. समोरून गाड्या गेल्यावर तुम्हाला समजेल की किती पाणी आलं आहे ते सगळं. हे समोर आमचं घर आहे, त्याच्यासमोर वर्धमानचं घर आहे. प्रसादचं दुकान आहे इकडे. प्रसाद अजून गेला नाही आहे घरी, बागायतलं पाणी आलं आहे त्याच्यामुळे त्याला काय जायला मिळणार नाही आहे बहुतेक. इथे गणेशचं दुकान आहे, बाजूला ओमकारचं दुकान आहे. ओमकार भाजी दुकानावर बसला आहे. काय रे पाऊस हा? इथे रुपेशचं दुकान आहे. समोर हर्षलची बेकरी. सगळा साफ कर रे. ही बाजारपेठची वरची बाजू आहे. इकडे डॉक्टरांचा दवाखाना आहे. इथे जयचं दुकान आहे, जय पांढरी. समोर बांडा काकाचं दुकान, पप्पू काकाचं दुकान. बहुतेक झोपलत नाही दिवसभर. झोपलत नाही की काय? झोपलत नाही की काय? स्टेटसला भरपूर फोटो बघताय तुझे दिवसभर. अजित दिलेलो सकाळी ना, त्याने स्टेटस लावला ना, तो बघितलंय. इथे कुशांचं दुकान आहे, इथे आदेशचं दुकान. अंतरा पाऊस हा? पाऊस हा? होय. पांडू का काय काय कापलं का काय? नाही कापलं का गावठी? हा? सोड. अंतरा होडी सोडते. पाण्याचा फोर्सच एवढा आहे की होडी त्याची बुडाली. बाळग्या काय? हे श्यामा काका गावडे इथे गणपती करतायत. शुभमचं दुकान उघडा. हे माझ्या मित्राचं दुकान आहे, गांगेश्वर क्लॉथ स्टोर सेंटर.
अरे बाहेर काय का भुतूर काय का बसलं, बाहेर ये जरा. हा आम्हाला थंडीत कुडकुडत तसं भुतूर बसलं, बाहेर येऊन थांब ना. हा येते जरा फिरान. इथे दत्त मंदिर आहे आणि इथे अमित दादाचं मेडिकल आहे, अमित कुशेज. अमित दादा घर बांधतोय नवीन. हे सगळं पाणी हे खाली जो व्हाळ आहे जो ना, कोळी पाणी विरणला जो टच झालेला जो व्हाळ आहे त्याला जाऊन मिळतं हे. त्याच्यानंतर मग तिथून आमच्या गणपती मंदिराच्या इकडे जातं हे पाणी. त्या पुलावर पण पाणी आलं आहे भरपूर आणि तुम्ही बघू शकता पाणी किती येतं आहे. पूर्ण बाजारपेठेचं पाणी हे इकडेच येतं खाली. हे पोई आणि विरण मधचं ब्रिज आहे आणि समोर आपल्याला तिकडे पोई बाजारपेठ लागते ती. मी पुन्हा माझ्या स्टुडिओकडे आलो आहे आणि तुम्ही हा बाजारपेठेतला पाऊस बघितला. 4 ते 5 दिवस झाले सलग हा पाऊस लागतोच आहे आणि आजूबाजूच्या गावांमध्ये तर पूरच आला आहे भरपूर. बाजारपेठ पूर्ण रिकामी आहे पण पाऊस तर काय जात नाही आहे. हे तुम्ही बघताय पाऊस किती आहे तो. मित्रांनो बाजारात पण आता लाईट नाही आहे कारण मेन लाईन जी आहे ती कट झाली आहे. वायरमॅन पण त्याचं काम करतात त्याच्यामुळे आम्ही कॉल केलेला तर ते बोलले की लाईट काही एवढ्यात येणार नाही आहे, ते मेन लाईनचं काम चालू आहे. तर त्याच्यामुळे सगळेजण आजूबाजूला बसले आहेत आणि फक्त पावसाची मजा घेत आहेत. भरपूर पाणी आलं आहे इकडे, पूर्ण बाजारपेठभर पाणीच आहे. आजूबाजूला तर पाण्याचं पूर्ण पूरच आलं आहे आजूबाजूच्या गावांमध्ये. मी सकाळी मालवणला पण गेलेलो तेव्हा बागायत पुलावर पण पाणी होतं भरपूर. मला देऊळवाडा मार्गे यावं लागलं. देऊळवाडा मार्गे मसुरा बाजारपेठेतून आपल्या जकात तिटा जो आहे मजदे तिटा तिथे मी बाहेर आलो. तिथे मला पाणी नाही मिळालं पण आता नक्कीच पाणी आलंच असणार तिथे. हे समोरून येत आहेत ते आपले पेडणेकर काका आहेत. पावसाची मजा घेत आहेत. वय झालंय तरी अजून मजा घेत आहेत. काका खाई गेलास? ओमकारकडे भाजी आणू. काकांच्या हातात फक्त शेंग्याची जोडी दिसता, शेवग्याच्या शेंगा. जरा थांब 2 दिवस. ते का सांगते 2 दिवस थांब म्हणून गावतलो तो या पावसात. होय कापूच होता का ठेवचो हा. मित्रांनो पाऊस हा चालूच राहणार आहे तर तुम्ही पण मजा करा पावसात जशी मी आता करतोय मजा. इकडे तिकडे फिरतोय, शूटिंग करा, फोटो काढा, व्हॉट्सअपला टाका, फेसबुकला टाका, यूट्यूबला टाका आणि एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन कोण असेल तर त्याने सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. बाय बाय.